अंजली काय झालं रे, अशी रुसून का बरं बसली? आई नुसतीच मला ओरडत असती सारखी. का बरं? काम करते तरी ती ओरडतच असतात. तू काहीतरी खोड्या करत आजची ना. मग तुम्ही नेहमी आपल्या आईकडनं बोलताय ना, म्हणून माझ्याकडनं बोलताय का कधी बायको म्हणून? अरे बापरे, बायको म्हणून बोलत नाही, उगाच तुला घरी घेऊन आलोय का? घरी घेऊन आले ते एवढंच नसतं ना, बायांना बायकोच्या मागं नवऱ्याच्या पण सपोर्ट असायला पाहिजे. तसं नसतं, आपण समजून घ्यायचं असतं. आपण हो ठीक आहे, मी बट कुणासाठी आले? मी तुमच्यासाठी आले ना. तुमच्यासाठी मी त्यांचे सगळं सहन करू शकते. मग बट कर काही ना. गोष्टी तुम्ही त्यांना पण बोलू शकता ना, नेमकं चुकते कुणाचं म्हणून. सगळ्यांच्याच घरात मातीच्या चुली असतात, आपण समजून घ्यायचं बट असतं. तसं नसतं, चांगल्याला कधी चांगलं भेटत नसतं. हो, तू लय मोठी चांगली लागून गेली. हा, मी चांगलीच आहे. मला माहिती आहे माझी वागणूक कशी आहे आणि माझे संस्कार कसे आहेत म्हणून. हो का? हा, जेव्हा समोरच्या बदलेल तरच मी बदलत असेल ना. औ